सौम्यास कोकण फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी मँगो मिल्कशेक बनवणारी आहे। त्याच्यासाठी मी अल्फान्सो मँगो 4 घेतलेले आहेत। मँगो कट करून असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत। मँगो हेल्थला खूप चांगले असतात। त्याच्यामध्ये विटॅमिन ए, सी आणि के असते। आता आपण मिक्सरच्या जारमध्ये मँगोचे तुकडे घालून घेऊया। 2 मोठे चमचे हनी घालूया। 1 कप दूध घालूया। आता मिक्सरला लावून घ्यायचे, एकदम स्मूथ बनवायचे। त्याच्यामध्ये आईस क्यूब घालूया। आता आपला मिल्कशेक रेडी आहे। सर्व करूया। कोल्ड सर्व करायचे आहे। ड्रायफ्रूट्स घालूया। मँगोचे लहान तुकडे करून मी डेकोरेशनसाठी घातलेले आहे। असा हा मिल्कशेक हेल्दी यम्मी मिल्कशेक रेडी आहे। आता आपण ड्रॅगन फ्रूट स्मूथी कसं बनवायचे ते बघू। ड्रॅगन फ्रूट्स हे इम्युनिटी बूस्टर असतं। 2 ड्रॅगन फ्रूट्स घ्यायचे, असे 2 तुकडे करायचे त्याचे। त्याच्यामधला पल्प काढून घ्यायचे। एक कप दही घालूया। ड्रॅगन फ्रूट्स घालूया। दोन लहान चमचे हनी घालूया। एक बनाना त्याच्यात कट करून घालायचे। ते मिक्सरला लावून घ्यायचे। चिया सीड्स 1 टेबलस्पून घ्यायचे आहे, छोटा चमचा। त्याच्यात पाणी घालून पाव कप पाणी घालायचे आणि ते थोडासा वेळ सोकसाठी ठेवायचे। आता ते सोक झालेले आहे। चिया सीड्स मध्ये खूपच विटॅमिन्स असतात आणि हेल्थला खूपच चांगले असतात।
आता चिया सीड्स घालूया. मिक्स करून सर्व करायचे. आता आपण स्ट्रॉबेरी स्मूथी कसं बनवायचे ते बघूया. त्याच्यासाठी मी इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे. स्ट्रॉबेरी हे हेल्थला खूप चांगलं असतं, अँटीऑक्सिडंट आहे. त्याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात, फायबर असतात आणि ते खायला पण खूप छान असतात. स्ट्रॉबेरी अगोदर धुवून घ्यायचे चांगलं करून. 15 ते 20 स्ट्रॉबेरी मी घेतलेले आहे. त्याचा नट काढून टाकायचं आहे. कट करून घ्यायचे. मिक्सरच्या जारमध्ये घालूया. दीड कप मी दूध घेतलेले आहे. मिक्सरला लावून घ्यायचे. थोडा वेळच लावायचे. आता 2 आईस क्यूब घालूया. आईस्क्रीम मी वनिला आईस्क्रीम घेतलेला आहे. मिक्स करायचे. मिक्सरला लावायचे थोडा वेळ. हनी घालूया 1 मोठा चमचा. चिया सीड्स घालायचे, ते अगोदर सोक करायचे. 1 चमचा सोक केले आहे मी चिया सीड्स. 1 टेबलस्पून घालायचे. परत 1 आईस्क्रीमचं 1 स्कूप मी घातलेला आहे. थोडंसं ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता आपलं स्ट्रॉबेरी स्मूदी तयार झालेलं आहे. आता सर्व करूया, जारमध्ये घालूया. याची टेस्ट खूपच छान असते. आता डेकोरेशनसाठी आईस्क्रीम घालूया. मी 3 आईस्क्रीमचे स्कूप घातलेले आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. आणि हे गरमीच्या दिवसामध्ये थंड खायला पण टेस्टी असतं आणि खूप हेल्दी फूड आहे आणि मुलांना तर खूपच आवडतं. स्ट्रॉबेरी असे कट करून मी डेकोरेशन केलेलं आहे. माझी रेसिपी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, म्हणजे तुम्हाला चांगले आणि हेल्दी माझी लेटेस्ट रेसिपी बघायला भेटेल. अशाच नवीन रेसिपीबरोबर पुन्हा भेटू. धन्यवाद.